अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। भरड धान्याची बियाणं ही खऱ्या अर्थानं संपत्ती आहे। ही शेतकऱ्यांना दिली जाते। या संपत्तीमधून मोठ्या प्रमाणात उत्पादन घेणारा जिल्हा म्हणून सिंधुदुर्गला अग्रेसर ठेवा, असं आवाहन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं। महाराष्ट्र शासन कृषी विभाग, जिल्हा परिषद कृषी विभाग, सिंधू आत्मनिर्भर अभियान, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि स्नेह सिंधू कृषी पदवीधर संघाच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात सिंधुदुर्ग भरड धान्य अभियानाअंतर्गत प्रात्यक्षिक प्रक्षेत्र लागवड आणि मोफत बियाणे वाटपाचा शुभारंभ पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झाला। या प्रसंगी आमदार नितेश राणे, जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कापडनीस, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विजयकुमार राऊत, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर, माजी आमदार राजन तेली, प्रभाकर सावंत उपस्थित होते। पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि उपस्थितांच्या हस्ते अरुण कावले, शिवाजी रासम, दीप्ती सावंत, महेश संसारे, दयाळ अपराज, फटी गवस, सातू जाधव, महादेव सापळे, गोविंद केसरकर, प्रदीप सावंत, गीतेश परब, देवकी कदम, नारायण गवस या शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात 7 प्रकारच्या भरड धान्याच्या बियाण्यांची रवळी देण्यात आली। त्या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना हे जे बियाणं आहे हे बियाणं ते पुरवण्याचं काम केलं जातं। खऱ्या अर्थाने एक फार मोठी संपत्ती ही तुमच्याकडे सुपूर्द करण्याचं काम एक शेतकरी म्हणून तुमच्याकडे तुमच्या हातामध्ये दिलं जातं। यातून या बियाणातून तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये लागवड करून त्या बियाणातून भरड धान्य आणि भरड धान्यामध्ये सिंधुदुर्ग हा सर्वात अग्रेसर आहे हे सिद्ध करण्यासाठी ही संपत्ती तुमच्या हातामध्ये दिली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।